नमस्कार. मी आता तुम्हाला बागरे फ्राय कसे करायचे ते दाखवते. हे बागरे घेतल्यात मोठे, हे बघा ताजे. असे बागरे कडक आहेत का ते बघून घ्यायचे, नरम असले की घ्यायचे नाही. आता याला साफ करून घेऊया. साफ करून आपले झाल्यात. आता त्यासाठी साहित्य बघा. अर्धा लिंबू घेतलाय, आलं लसूण मिरची वाटून घेतली, मीठ, कोली मसाला 1 चमचा, अर्धा चमचा हळदी पावडर, रवा घेतलाय, तांदळाचं पीठ घेतलंय. चला आपण सुरुवात करूया. आलं लसूण मिरची, हळदी पावडर, कोली मसाला, चवीनुसार मीठ, लिंबू घेते पिळून, मिक्स करून घेऊया. लावून घेते. हे आतमध्ये असं घालून घ्यायचा मसाला. असे सर्व मसाले लावून घेऊया. वाटण आपलं लावून झालंय. आता 10 मिनिटं मुरत ठेवूया. मसाला लावून आपलं 10 मिनिटं झाल्यात. आता त्यासाठी हे रवा आणि पीठ मिक्स करून घेऊया. हळदी पावडर टाकते, मसाला टाकते, थोडंसं मीठ टाकते, मिक्स करून घेऊया. असे सर्व आपण लावून घेऊया. तव्यामध्ये तेल टाकलंय. आता ते गरम झालंय. आता त्याच्यामध्ये बागडा टाकते. पलटी मारून घेऊया.
बागरे फ्राय करून आपले तयार आहेत. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्सवर सांगा.